मंडळी आई अगदी निरखून बघता म्हणजे काहीतरी घडलेला असा. काय ते बारीक बारीक बघता आई. आई लगेच स्टेटस लाव केली. मंडळी तुम्ही बघू शकताय. ठेवलेली आहे तरी त्यांच्या कुटुंबियांना सुख शांती यश भरभराट चांगलं आरोग्य दीर्घायुष्य यश कीर्ती वैभव त्यांचं कल्याण कर बरं महाराज. कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर मंडळी थंबनेल अँड टायटल तुम्ही बघितला तर आज आपले 50,000 सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहेत. अजून तरी झालेले नाही आहेत, तर थोडा वेळ आहे. फक्त 49,950 झालेले आहेत करेक्ट. फक्त 50 सबस्क्रायबर बाकी आहेत. तर खूप चांगलं वाटतंय. कधीच्या कधी इकडे येऊन पोहोचलो, काहीच कळालं नाही. तुमच्या सपोर्टमुळे सगळं शक्य झालेलं आहे. एवढाच सांगेन. देवाच्या कृपेने श्री स्वामी समर्थ श्री साई बाबा तुमचे आशीर्वाद त्याचप्रमाणे माझी मेहनत याच्यामुळे ही गोष्ट शक्य झालेली आहे. तर एकदमच भारी वाटते. हॅपीनेस एकदम म्हणजे एक्सप्रेस करण्यासारखा तर मुळीच नाही, त्याच्या पलीकडे एकदम प्रमाणाच्या बाहेर. आणि खूप चांगलं वाटते की गेले 1.5 वर्ष मी आमच्या घरात म्हणजे तुम्ही बघितलं एकदम प्रसन्न वातावरण असतं. तुमच्यामुळे एकदम प्रसन्न वातावरण असतं. आमच्या घरातले हॅप्पी आहेत. बऱ्याच जणांना आमचे ब्लॉग आवडत आहेत, भेटतात. त्याच्यानंतर नवीन नवीन लोक जोडत जातोय. तर खूप चांगलं वाटते. कनेक्शन बनवतोय. कॉलवर बोलल्यानंतर समोरची व्यक्ती कळते की कशा प्रकारे काय बोलते. तर खूपच चांगलं वाटतं. एकदम असा घरगुती बॉन्ड वाटतो. म्हणजे मी जरी ओळखत नसलो तरी सुद्धा अनोळखी फोन आला तरी सुद्धा ते म्हणजे घरात विचारपूस करतात. तर ही गोष्ट फक्त तुमच्यामुळे शक्य झालेली आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला पहिली गोष्ट तर मनापासून थँक्यू. तुमचे आभार मानेन तेवढं कमीच आहे. तर आई म्हणत होती छोटासा सेलिब्रेशन करूया. आणि सगळ्यात जास्त हॅप्पी या गोष्टीसाठी आहे मंडळी की आज आमची जत्रा आहे आणि आजच्याच दिवशी ही गोष्ट शक्य झालेली आहे. त्याच्यामुळे एकदम प्रमाणाच्या बाहेरच खुश आहे. आणि ओव्हरऑल तुम्हाला बघायला पण मजा येणार आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आमची जत्रा पण तुम्हाला बघायला मिळणार आहे. बरेच जत्रा गेलोय 1-2 आणि आज आमची आहे फायनली 9 तारखेला. आणि बघूया, बऱ्याच जणांना बोललेलो पण कोण कोण येत आहेत. तर मस्तच होणार आहे. ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर आई आता रेडी होते. त्याच्यानंतर आपल्याला कुडाला जायचं आहे. केक आणायचा आहे. एक आठवण म्हणून तर लक्षात तर राहिलाच पाहिजे मंडळी. तर त्याच्यासाठी आणि एरवेळेस तुम्ही बघितलं पहिला तर आमच्या घरात कधी बर्थडेचं पण सेलिब्रेशन होत नव्हतं. पण तुमच्यामुळे आज एवढे सेलिब्रेशन झालेत ना, छोटे छोटे मुवमेंट करत करत इथपर्यंत येऊन पोहोचलोय. तर खूपच भारी वाटते. आणि खूप वेळा असं भारी बोललोय. तर आनंद बोलत होतो ना, एकदम ओव्हरलोड झालेला आहे. तशा प्रकारे झालाय. तर आईला रेडी होते. आई रेडी झाली ना की मग कुडाला जाऊया. मग ओव्हरऑल तुम्हाला बघायला मिळेल. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आईची तर अजून तयारी झालेली नाही. तोपर्यंत दिव्या आलेली आहे कामावरनं आणि आपल्याला मस्त चाय दिलेली आहे. दिव्या कसा वाटता? 50,000 सबस्क्रायबर जाऊ. फक्त मंडळी 40 राहिलेत. कमी होतले तरी बघ. लवकरच आई पण रेडी झालेली आहे. आणि आता आमचा निघायचा टाइम झालेला आहे. खय जाऊचा आई? पहिला स्वीट बॅग मध्ये कुडामध्ये. आणि अण्णा तिकडेच भेटेल आपल्याला कुडामध्ये. चला वाट बघतो. एक टुक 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 टुक. डायरेक्ट भेटतोय कुडामध्ये. आणि आना पण आलेला आहे, आनाचा भाचा. आणि वाटेतला थोडा स्किप केला, ऍडजस्ट करून घ्या. तर आपण आहोत करेक्ट लाईम लाईट कडे. सो आपण चाललोय स्वीट बॅग्स मध्ये. आणि एकदा आलेलो. आनाच्या बर्थडेचा केक आम्ही इकडनं आणलेला. आनाला माहिती नसणार, आम्हाला माहिती आहे एकदम व्यवस्थित. हा ब्लॉग बघितलाय आनाने त्याच्यामुळे. सो या. सो आमची तर ऑर्डर घेऊन झालेली आहे. आणि आम्ही फर्स्ट इकडे जायला प्रेफर केला कारण मागच्या वेळी आम्ही एकदा येऊन गेलोय आणि मस्त एक्सपिरियन्स घेऊन गेलोय. सो तुम्हाला सुद्धा यायचं असेल तर नक्की या आणि तुमचा एक्सपिरियन्स घेऊन जा. सो चला. हो, थँक्यू व्हेरी मच. एक वस्तू तर झालेली आहे. आणि अजून एक म्हणजे गाडीसाठी हार घ्यायचा आहे म्हणजे ज्या गाडीने आपल्याला एवढी ओळख दिली. तर सगळ्यात पहिली गाडीसाठी. चला, हार पण आपला घेऊन झालेला आहे. सो प्रवास आहे तो थोडा स्किप करतोय. आजचा दिवस थोडा ॲडजस्ट करून घ्या. आणि रात्र पण आहे त्याच्यामुळे जास्त करणं स्किप करतोय. आता घरात नाही, आता डायरेक्ट घरी. आईसाठी गजरो. फायनली घरी पोहोचलो. केक तर घेऊन आलो. आणि बाबू इकडे कपड्यांवरती इस्त्री करतोय. तो गाडी घरी नाही, गाडी गेली भाड्याला मंदिरातच आज. सो आता आपण रेडी होऊया. आणि आता आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे दर्शन घ्यायला. आठ वाजायला आले. आता
देवळात जाऊन येऊ ना. हो रेडी होऊया. मंडळी फक्त अवघे 30 सबस्क्रायबर शिल्लक राहिलेले आहेत, तर पटापट करा फास्ट. लाईव्ह तर नाही तरी पण इमोशनने बोलतोय. सो रेडी होऊया पटपट. काय तयारी करतो ना? चल. आज नाही हा, उद्या. आज नाही हो. उद्या रविवारी. तू काय असं ना कोणी सांगली? जत्रा. तू काच कोणी सांगली जत्रा? आज रवाचा आणि उद्या जत्रा. कोणी बाबानी? मामा सांगू ना, हे सांगू ना, सांगू ना. बघ तुला माहितच नाही. गाडी केल्या त्याला. आता केक कापूचा मस्त जेवचा. हे झालं. झोपाचा आज. घरात जाऊचा नाही. मंडळी आई अगदी निरखून बघता म्हणजे काहीतरी घडलेला असा. काहीचे बारीक बारीक बघता आई. स्टेटस लावतोय. आई लगेच स्टेटस लाव केली. सो मंडळी तुम्ही बघू शकताय. आता तुमका दाखवते एकदम व्यवस्थित. आपले 50K सबस्क्रायबर झालेले असत. आईचे स्टेटस ह्या लागलं वाटतं. सगळ्यांचे मनापासून आभार. सगळ्यांचे मनापासून. लहान मोठ्यांचे सगळ्यांचे मनापासून आभार. आणि टाइम झालेला एवढं. आजचा दिवस एकदम मेमोरेबल असा आमच्यासाठी. आधी देवळात जाऊन येऊया. हां तर मग देवळात पुढे. जाऊन येऊया. सो जाऊच्या अगोदर मंडळी आपण देवाक हात जोडूया घराकडे गाडी हार लावूया. आणि गाडीसाठी हार. तर सगळ्यांनी कमेंटमध्ये नक्की लिहा श्री स्वामी समर्थ, तुला आणले. श्री साईबाबा, गणपती बाप्पा. सगळ्यांनी पाया पडून घ्या मंडळी. तुला आणले. तुला पण आणले. तुमचं सपोर्ट, देवाची साथ, आमचे कष्ट, सगळ्यांचे आशीर्वाद. सगळ्यांचे आशीर्वाद. नक्की कमेंट करा श्री स्वामी समर्थ. देवाची साथ तुमची साथ नसतं तर शक्य नव्हतं. गाडीला मंडळी हार बांधूया. बाबू ये हार बांध. आपली ओळख सगळ्यात जास्त गाडीमुळे काय ना. आता गाडीचं बर्थडे पण जवळ येतं. गाडीचं बर्थडे पण जवळ येतं. अजून एक 50K ची स्पेशल गोष्ट येतली या काय ना. स्पेशल. आणि खरं म्हणजे सगळ्यात मोठे आभार कोणाचे म्हणजे तर पहिल्या गाडीचे जे ओनर होते त्यांचे. हा त्यांच्यानी जर ती गाडी घेतली नसती तर ही गाडी आज आमच्या दारात असली नसती. काय ना. अनाक सगळं माहित आहे याच्या मागचे स्ट्रगल काय असत ते. जुने ब्लॉग बघितलं तर तुमका पण कळताला. नवीन असतात तर. आणि खरे मोठे उपकार ते मामाचे. मामाचे. पिंकच्या मामाचे. हा हा हा. ज्यांनी आम्हाला गाडी घेण्यासाठी सगळ्यात मोठं सहकार्य केलं ते म्हणजे दीपक पाटकर. दीपक पाटकर. आज त्यांच्यामुळे गाडी आमच्या घरी आहे. हा. त्यांच्या ह्याच्यावर अशी एक वेळ होती आम्ही विचार करत होतो कोण म्हणजे कोणाक हाक द्यायचे तर त्यांच्यामुळे शक्य झालं. दीपक मामा. आणि गाडीची एक घेण्यासारखी गोष्ट आहे. आम्ही जेव्हा गाडी बुक करून गेलो तेव्हा वर जे नंबर टाकतात अशी गाडी उतरतात वाटतं ते तो नंबर 12 होतो. त्यानंतर आम्ही जी गाडी घेतली ताब्यात ती पण तारीख 12 आणि गाडीच्या नंबरची बेरीज पण 12. एकदम लकी सगळा गाडी. कॉम्बिनेशन सगळा जुळलेला होता एकदम. आणि आमची अॅनिव्हर्सरी पण 12 तारीख देवाच्या कृपेन. चार गोष्टी एका वेळेस जुळल्या. एक आठवण घेऊन ठेवते मंडळी सगळ्यांची. एक सगळ्यांची आठवण मंडळी कैद करून ठेवतो. सो आता आपण जायचंय आपल्या मंदिरामध्ये आणि मस्त दर्शन घेऊन येऊया. तुम्हाला पण दर्शन घडवतो. आणि आजचा ब्लॉग असा मिक्स होणार आहे कारण स्पेशल मुवमेंट आहे. दोन्ही वेगवेगळे ब्लॉग बनवणार होतो. पहिली गोष्ट तर खरं तर 50Kचा आणि मंदिराच्या जत्रेचा. तर म्हटलं नको एकाच दिवशी जर गोष्टी घडलेल्या आहेत तर एकाच ब्लॉगमध्ये असू नये. सो बऱ्याच जणांना असं वाटतं की मी घराकडचा पण दाखवतो मंदिरातला पण दाखवतो. म्हणजे कोणाला कळत नाही की डेली ब्लॉग म्हणजे नक्की काय. हळूहळू आता कळायला लागलाय. सो डेली ब्लॉग म्हणजे पहिली गोष्ट तर मी माझी लाईफस्टाईल दाखवतोय. तर मी काय करतोय, मी दिवसभरात काय करतोय ते त्याच्यामध्ये असतं. सो बऱ्याच जणांना पटकन समजत नाही. सो त्याच्यामुळे कारण बरेच जण ब्लॉग शेअर करत असतात मंदिर. ज्यांना मंदिराशी म्हणजे त्यांना मंदिराचं दर्शन वगैरे घ्यायचं असतं आणि बऱ्याच जणांना कळत नाही की सुरुवातीचं हे बाकीचं काय दाखवतोय. सो हे लाईफस्टाईल ब्लॉग आहेत आणि अशी त्याची सुरुवात झालेली आहे. सो जाऊया आता मंदिरामध्ये आणि दर्शन घेऊन येऊया. चला. फायनली मंदिराकडे पोहोचलोय आणि बाबू आणि या साईडला आहेत. मी आणि आम्ही या साईडला आलो तो पुढे. आणि स्पीकर चालूच आहे तरी पण बघूया कॉपीराईट नको म्हणजे. आणि आला तरी काय नाही, एका व्हिडिओला गेला तरी काय हरकत नाही. आणि दुकानं गेल्या वर्षीपेक्षा यंदा जरा जास्तच आहेत. दाखवतो या साईडला.
वर्षी मंडई दुकानं कमी असायची, या वर्षी दुकानांची एकदम तुडुंब गर्दी आहे प्रमाणाच्या बाहेर. एकदम मस्त पूर्ण लाईन या साईडने लागली तिकडे पर्यंत. मंडळी मंदिर आहे असं दर्शन तर झालेलं आहे. समोर मोठा दीपस्तंभ आहे आणि या साईडला आमचं मंदिर आहे करेक्ट. सो अशा प्रकारे मस्त लाइटिंग केलेली आहे आणि सगळीकडे दुकान आहेत, सगळीकडे पूर्ण या साईडने दुकानं आहेत ती आहेतच, पूर्ण या साईडने पूर्ण तिकडच्या साईड पर्यंत. आता बघूया आई कुठे कुठे आम्हाला घेऊन जाते आणि आम्ही कुठे कुठे जातोय. म्हणजे मुलांना छोट्या छोट्या गाडीने वगैरे फिरवतात. काय जाऊया आई पहिली आई पाणीपुरी खाऊची आहे, तर चला तडे जाऊया. सगळ्यात पहिला तर आम्ही पाणीपुरी घेतोय. आईची सगळी चॉईस असणार आहे आज. प्लेट तर रेडी झालेली आहे आईची आणि या साईडला दुसरी पण रेडी झालेली आहे. सो आपण कुणातला ट्राय करूया. आई खाऊन दे. हॅलो चालू पण केलं मीच घेऊ नाही. सो आपण पण खाऊया. फिरत फिरत येऊन पोचलोय इकडे मंचुरियन साठी. बघू शकताय घोडेमुख कोबी मंचुरियन. सो आई आणि ऑलरेडी जाऊन बसलेत आणि मस्त मस्त मंचुरियन बनवत आहेत. सो आपण पण आता ट्राय करूया. आमची जत्रा तर थोडक्यात फिरून झालेली आहे आणि मंडळी आजचा ब्लॉग खूप मोठा होणार आहे, त्याच्यामुळे जेवढं होते तेवढं थोडं थोडं दाखवण्याचा प्रयत्न करतोय, कारण अजून बऱ्याच गोष्टी पुढे पुढे ब्लॉगमध्ये घडायच्या आहेत त्याच्यामुळे. तर चला आता घरी डायरेक्ट भेटतो तुम्हाला. मोठी खरेदी. डायरेक्ट भेटतोय तुम्हाला आता घरी पोहोचलोय आणि आता केक कापायची बारी आलेली आहे. सो एवढे सदस्य आहेत आज आणि दिव्याची फ्रेंड पण आलेली आहे आणि हे रेग्युलरचे मेंबर. अशा प्रकारे आहे केक. हे बघा, आम्ही काही अगोदर बोललो नव्हतो त्याच्यामुळे जो आम्हाला भेटला केक त्याच्यावरतीच आम्ही नाव टाकून घेतलंय. सो या मंडळी केक कापायला हात धरू काय म्हणजे धरू काय तर थांब थांब हा टाळी वाजवा. सेलिब्रेशन प्रॅक्टिस नाही सेलिब्रेशनची त्याच्यामुळे.
केकची टेस्ट भारी आहे. पप्पांका थोडं बारीक अरे तुम्ही खात नाही? बारके आहे ते. ये चला आता वाटून चला, खाऊया. आता मंडळी वाटूया सगळ्यांना बाकीच्यांना पण. So, या केक खायला. सो अशा प्रकारे झालेला आहे आमचा सेलिब्रेशन, एकदम थोडक्यात आणि छोटासा आणि एकदम हॅपीली. आणि तुमच्यासोबत पहिली गोष्ट तर खूपच चांगलं वाटते, एकदम भारी. आणि आता आजीला वगैरे आणायला जाणार आहे, त्याच्यामुळे आता परत धावपळ असणार आहे, परत त्यांना मंदिरामध्ये सोडायचं आहे, नंतर पालखी वगैरे असणार आहे आमची. सो अजून बरंच काय काय आहे पुढे. आणि अजून एक गोष्ट मंडळी, माझा मित्र आहे प्रणय म्हणून, तर चंद्रकांत मुंबरकर, त्याचं चंद्रकांतचं नाव आहे, आम्ही चंदू म्हणतो त्याला, प्रणय म्हणतो. तर एकदा अशी वेळ होती की 1000 सबस्क्रायबर व्हायला 30 सबस्क्रायबर फक्त कमी होते. आणि तो आला होता इकडे, आणि तेव्हा काय सबस्क्रायबर असे वाढायचे पण नाही, खूप खूप दिवसानंतर 1-2 असे वाढायचे. तर त्याने कुणाला सांगून त्या दिवशी 1000 सबस्क्रायबर कंप्लीट केलेले. आणि आज पण अशी वेळ आली की आज वाढत तर होते सबस्क्रायबर. मला वाटतं एका दिवसातच 1000 सबस्क्रायबर झाले, म्हणजे 2 दिवसात 2000 सबस्क्रायबर वाढलेत आपले. 48 वरून आपण 50 वरती आलोय आता. तर थोडेसे कमी होते, मगाशी फोन आला आणि मी बोललो अरे आज यायचा नाही, एवढे सबस्क्रायबर राहिलेत. तर लगेच फोन ठेवला आणि मित्रांना सांगून वगैरे त्याने बघतोय तर झटकन एकदम कंप्लीट झाले सबस्क्रायबर. तर आता सुद्धा त्याचं हे होता, एक टायमिंग असतो प्रत्येक गोष्ट जुळायला. सो तेव्हा जसा घडला तसाच आताच्या टाइमला घडलेला आहे. सो खूप भारी वाटते. आता तो इकडे नाही आहे पण येईल, मग तुम्हाला दिसेल. आणि तो आला होता पावसाळ्यात वगैरे, सो परत कधीतरी येईल आता. सो आता काय नाही, आता मस्त ब्लॉग एंड करतो, त्यानंतर येऊन परत एडिटिंग आहे. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.